नमस्कार, माय स्पेशल डिशमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण या ठिकाणी हॉटेलमध्ये मिळणारं चिकन 65 घरच्या घरी कसं बनवू शकतो ते पाहणार आहोत। तर जास्त वेळ न घालवता पाहूयात त्याच्यासाठीचं लागणारं साहित्य। चिकन 65 बनवण्यासाठी या ठिकाणी मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे। चिकनला आपल्याला 4 ते 5 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे। त्याचबरोबर या ठिकाणी मी घेतलेला आहे अर्ध्या लिंबाचा रस, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत। 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे। 5 ते 6 हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या आहेत आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घ्यायची आहेत। 1 अंड फोडून घेतलेलं आहे। 2 मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे। आता इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ वापरायचं आहे। 1 मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे। 1 छोटा चमचा आपल्याला लागणार आहे काळी मिरी पूड। अजिनोमोटो घेतलेला आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे। 1 मोठा चमचा रेड चिली सॉस घेतलेला आहे आणि हा रेड फूड कलर आहे, हा देखील पूर्णपणे ऑप्शनल आहे। आता आपल्याला चिकनला मॅरिनेट करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी इथे टाकत आहे सर्वात आधी चवीप्रमाणे मीठ। त्यानंतर आता आपण इथे टाकणार आहोत 1 छोटा चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा काळी मिरी पूड, आलं लसणाची पेस्ट, अर्ध्या लिंबाचा रस, 1 फेटलेलं अंड। आता हे सर्व साहित्य चिकनला व्यवस्थित लावून घेऊयात आणि आपल्याला कमीत कमी 1 तासासाठी चिकन मॅरिनेट होऊन द्यायचं आहे। हे सर्व साहित्य मी चिकनला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे। तर आपण आता 1 तासाने चिकन फ्राय करायला घेऊया। तर हे पहा, इथे 1 तास पूर्णपणे झालेला आहे। तर आता आपल्याला चिकन तळून घ्यायचं आहे, तर त्याआधी या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे कॉर्नफ्लॉवर। कॉर्नफ्लॉवर आपल्याला सुरुवातीलाच टाकायचं नाही आहे, जेव्हा आपण चिकन तळायला घेणार आहोत त्याआधी टाकणार आहोत। तर कॉर्नफ्लॉवर आपण चिकनला व्यवस्थित लावून घेऊयात। तर आता आपल्याला चिकनचे पीसेस तळून घ्यायचे आहेत। तर त्यासाठी मी सुरुवातीलाच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं। तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे। चिकन फ्राय करण्यासाठी आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे। जर ते व्यवस्थित गरम नाही झालं तर चिकनचे पीसेस व्यवस्थित तळले जाणार नाही आणि ते कुरकुरीत न होता वातड होतील। तर आपल्याला तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे। या तेलामध्ये चिकनचे पीसेस जितके मावतील तितके आपण टाकून घेणार आहोत। साधारणपणे हे 2 बॅचमध्ये तळून होतील। चिकन तळण्यासाठी साधारणपणे 4 ते 5 मिनिटे लागतात। 2 मिनिटे एका बाजूला आणि त्यानंतर त्याची दुसरी बाजू पलटून 2 ते 3 मिनिटे तळून घ्यायचे। चिकनला मध्ये मध्ये चमच्याने आपल्याला फिरवत राहायचं आहे, याच्यामुळे हे चारही बाजूने व्यवस्थित तळले जातील। आणि जर तुमच्या लक्षात येत नसेल की चिकन पूर्णपणे तळलं गेलं आहे की नाही, तर तुम्ही यातला एखादा पीस खाऊन चेक करू शकता। जर असं वाटत असेल की चिकन थोडंसं आणखीन शिजायला हवं तर आणखीन 1 मिनिटभर तुम्ही याला तळून घेऊ शकता। चिकन तळून तयार झालेलं आहे। तर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। अशाच प्रकारे आपण राहिलेलं चिकन देखील तळून घेऊयात। चिकनचे पीसेस तळून झालेले आहेत। याला आता आपण थोड्या वेळ बाजूला ठेवून देऊयात आणि आता आपल्याला चिकन 65 बनवण्यासाठीचा तडका तयार करून घ्यायचा आहे। तर त्याच कढईमध्ये मी जे तेल होतं ते कमी केलेलं आहे आणि साधारणपणे 1 मोठा चमचाभर इथे मी तेल घेतलं आहे। तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ज्या आपण लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत आणि आपल्याला याला हाय फ्लेमवरती 1 मिनिटभर फ्राय करून घ्यायचं आहे। लसूण व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये मिरच्या आणि कढीपत्त्याची पाने टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। याला परतत असताना हा तडका करपणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण गॅसची फ्लेम आपण हाय ठेवली आहे, त्यामुळे याला सतत फिरवत राहायचं आहे। आता आपण याच्यामध्ये ही जी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे ती टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा याला सर्व एकत्र करून व्यवस्थित परतून घेऊयात।
आता इथे आलं लसणाच्या पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। साधारणपणे 1 मिनिटभर याला परतून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ। आपण चिकनला मॅरिनेशन करत असताना मीठ लावलं होतं, त्याच्यामुळे तडक्याला जितकं आवश्यक आहे तितकंच मीठ इथे टाकायचं आहे। त्यानंतर आपण इथे अर्धा छोटा चमचा काळी मिरीची पूड टाकणार आहोत। सर्व मसाले टाकून झालेले आहेत, तर आता आपण याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे, नाहीतर आपण जे कोरडे मसाले टाकलेले आहेत ते करपू शकतात। मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये हा जो रेड चिली सॉस घेतलेला आहे तो टाकून घेऊयात। त्यानंतर आता आपण याच्यामध्ये पाव चमचा अजिनोमोटो टाकून घेऊयात। अजिनोमोटो टाकणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जर तुम्हाला हॉटेलसारखी टेस्ट हवी असेल तर याच्यामध्ये पाव चमचा अजिनोमोटो टाकू शकता। त्यानंतर आता आपल्याला इथे अगदी किंचितसा रेड फूड कलर वापरायचा आहे। हा देखील पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर त्याऐवजी तुम्ही काश्मीरी लाल मिरचीचाही वापर करू शकता, परंतु आज मी इथे तुम्हाला हॉटेलमध्ये मिळणारी चिकन 65ची रेसिपी दाखवत आहे, त्यासाठी मी ते हा रेड फूड कलर वापरलेला आहे। आता सर्व साहित्य टाकून झालेलं आहे, तर आपण याला एकदा छान मिक्स करून घेऊया। तर आपला हा तडका पूर्णपणे तयार झालेला आहे। तर याला व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये हे जे तळलेलं चिकन आहे ते टाकून घेऊयात। या ठिकाणी हा जो तडका आहे तो थोडासा मला ड्राय वाटत आहे, तर त्याच्यासाठी मी इथे साधारणपणे 3 ते 4 मोठे चमचे पाणी टाकणार आहे आणि याला थोडंसं मी लिक्विडी बनवणार आहे। डिपेंड करतं तुम्हाला जसं आवडत असेल तसं। जर तुम्हाला थोडंसं लिक्विडी हवं असेल तर तुम्ही पाणी वापरू शकता, किंवा ॲज इट इज याच्यामध्ये चिकनचे पीसेस टाकून तुम्ही चिकन 65 बनवू शकता। तर पाणी टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊयात। तुम्ही चिकन 65 स्टार्टर म्हणून बनवणार असाल तर तुम्ही हा तडकाही बनवून ठेवू शकता आणि चिकनचे पीसेस फ्राय करून ठेवू शकता, आणि खायला घेण्याच्या आधी हा तडका गरम करून त्याच्यामध्ये चिकनचे पीसेस मिक्स करून गरमागरम खाऊ शकता। जर तुम्ही आधीच चिकनचे पीस याच्यामध्ये जर टाकून ठेवले तर चिकनचा जो आपण तळलेल्याचा कुरकुरीतपणा आहे तो निघून जातो। तर पहा, आपला हा तडका तयार झाला आहे। तर आता आपण याच्यामध्ये हे जे चिकनचे पीसेस आहेत ते टाकून घेऊयात। तर अशा प्रकारे तयार आहे हॉटेलसारखं घरच्या घरी बनवलेलं चिकन 65। अशा प्रकारची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल। व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।